फ्रेंड्स, प्रांजलीज किचन मध्ये तुम्हा सगळ्यांचं अगदी मनपूर्वक स्वागत आहे। खायला कुरकुरीत, दिसायला कलरफुल, खूप सारे लेयर्स असणारी आणि त्याचबरोबर आपल्या ताटाची शोभा वाढवणारी म्हणजे चिरोटे। आज आपण चिरोटेची रेसिपी पाहूयात। चिरोटे बनवण्यासाठी मी इथं 2 वाटी मैदा घेतलेला आहे आणि त्यामध्ये आपल्याला 2 मोठे चमचे तूप टाकून घ्यायचे आहे। 2 वाटी मैद्यासाठी 2 मोठे चमचे तूप इथे लागेल आणि चवीनुसार थोडंसं मीठ टाकून आपल्याला ते तूप मैद्याला व्यवस्थित चोळून घ्यायचं आहे। हे अशा पद्धतीने मैद्याला तूप चोळून घेतल्यामुळे आपले चिरोटे छान असे खुसखुशीत होतात। आणि आता त्यामध्ये आपल्याला गरज वाटेल तसं पाणी टाकून ते मळून घ्यायचं आहे। नेहमीपेक्षा थोडंसं घट्ट आपल्याला आता हे मळून घ्यायचं आहे। आता मळून झालेलं आहे, आपण आता हे साईडला ठेवूयात आणि यासाठी जो आपल्याला साठा लागणार आहे तो आता आपण तयार करूयात। तर त्यासाठी मी इथं 4 मोठे चमचे कॉर्नफ्लोअर घेतलेला आहे आणि त्याचबरोबर 4 मोठे चमचे तूप टाकायचं आहे आणि ते दोन्ही एकत्रित करून घ्यायचं आहे। जर तुमच्याकडे कॉर्नफ्लोअर नसेल तर तुम्ही इथे तांदळाची पिठी पण वापरू शकता। आता इथे चिरोटेला लावण्यासाठी साठा आपला तयार झालेला आहे आणि आता आपले जो मैद्याचं पीठ आहे ते सुद्धा मस्त भिजलेलं आहे। आपण परत एकदा ह्याला थोडंसं मळून घेऊयात आणि याचे मी 4 छोटे छोटे गोळे तयार करून घेते, कारण की आपल्याला 4 वेगवेगळे कलर इथे वापरायचे आहेत। तर पहिल्या ह्याच्यामध्ये मी थोडासा रेड कलर टाकून घेते। रेड कलरचा गोळा इथे तयार करून घेते। तुम्ही यामध्ये तुमच्या आवडीनुसार कोणताही कलर टाकू शकता किंवा जर तुम्हाला पूर्ण व्हाईट हवा असेल तर पूर्ण व्हाईट ठेवलं तरी पण चालेल। आता आपण इथे दुसरा कलर टाकूयात। मी इथे दुसरा येलो कलर टाकून घेते आणि यामध्ये लिक्विड कलर वापरायचे आहेत आपल्याला। लिक्विड कलरमुळे काय होतं की ते छान मिक्स होतात, त्यामुळे मी इथे लिक्विड कलर वापरत आहे। त्यानंतर आपण ग्रीन कलर टाकूयात आणि ग्रीन कलर नंतर शेवटचा जो गोळा आहे तो आपण तसाच व्हाईट ठेवणार आहोत। त्याला फक्त थोडंसं आपल्याला मळून घ्यायचं आहे आणि इथं आता माझे 4ही कलर तयार झालेले आहेत। आता आपण चिरोटे करायला घेऊयात। थोडासा मैदा लावून आपल्याला ते पोळी लाटून घ्यायची आहे। तुम्हाला ते जितकी जास्त पातळ लाटता येईल तितकी तुम्ही पातळ लाटा। तर आता इथं माझी पूर्ण पोळी लाटून झालेली आहे। मी आता हे काढून घेते आणि आता आपण दुसरा कलर घेऊयात। तर सेम प्रोसेसनी आपण सगळ्या पोळ्या आता एकदम पातळ अशा लाटून घ्यायच्या आहेत। मी इथं फक्त 4 कलर वापरलेले आहेत। जर तुम्हाला जास्त कलर आवडत असतील तर तुम्ही जास्त कलर पण इथं वापरू शकता। तर आता इथं माझ्या सगळ्या पोळ्या लाटून झालेल्या आहेत। आता तुम्हाला जो कलर आवडतो तो कलर तुम्ही अगोदर खाली घ्या आणि त्यानंतर जो आपण साठा तयार केलेला आहे तो त्यावरती व्यवस्थित असा पसरून घ्यायचा आहे। तर साठा लावते वेळी बोटाने आपल्याला लावायचा आहे म्हणजे ते व्यवस्थित लागेल असं। आणि त्यानंतर आपण दुसरी पोळी त्यावरती ठेवूयात आणि त्याला सुद्धा सेम लावायचा आहे। सगळीकडे आपल्याला तो साठा लावून घ्यायचा आहे आणि त्यानंतर परत तिसरी पोळी ठेवूयात, त्याला सुद्धा लावून घ्यायचं आहे आणि त्यानंतर शेवटची आपली चौथी पोळी ठेवूयात आणि त्याला सुद्धा तसंच लावून घ्यायचं आहे आणि त्यानंतर आपण सगळ्या पोळ्या एकत्रित करून त्याचा रोल तयार करणार आहोत। तर रोल तयार झाल्यानंतर एकदम हलक्या हाताने आपल्याला ते थोडंसं पसरून घ्यायचं आहे। सुरुवातीचा आणि शेवटचा भाग आपण थोडासा कट करून घेऊयात आणि त्यानंतर पूर्ण जो रोल आहे तो सुद्धा आपल्याला कट करून घ्यायचा आहे। याला बघितल्यावर असं वाटतं ना की ह्या गुलाबाच्या कळ्या आहेत किंवा फुलाच्या कळ्या जशा दिसतात, अगदी तसंच हे दिसतं। तर याला आपण हे असं सरळ ठेवायचं आहे आणि हलक्या हाताने बोटाने त्याला आपण प्रेस करून घेऊयात, म्हणजे त्याचे जे लेयर्स आहेत ते वरच्या बाजूला आले पाहिजेत। आणि आता इथे सगळं झालेलं आहे। आता आपण हे लाटून घेऊयात। तर व्हिडिओमध्ये दाखवल्याप्रमाणे अगदी हलक्या हाताने आपल्याला ते लाटून घ्यायचं आहे आणि ज्या साईडला खूप सारे लेयर्स असतील ती बाजू आपल्याला वर करून लाटून घ्यायचं आहे ते। आता इथं माझा पूर्ण एक चिरोटा लाटून तयार झालेला आहे। मी इथे दुसरा पण लाटून घेते आणि आता कढईमध्ये तेल गरम करायला ठेवलेलं आहे। तर आपल्याला खूप गरम तेल नको आहे, याचं मीडियम हीटवर आपल्याला हे चिरोटे तळून घ्यायचे आहेत। तर गॅस एकदम कमी ठेवायचा आहे आपल्याला
आणि ज्यावेळी आपण चिरोटे तेलामध्ये टाकतो त्यावेळी झाऱ्याने त्याच्यावरती तेल टाकायचं आहे, म्हणजे गरम तेल त्यावरती पडल्यामुळं काय होतं की त्याचे लेयर्स खुले होतात आणि ते छान तळले जातात. त्यामुळे चिरोटे तेलामध्ये टाकल्यानंतर वरून तेल टाकायचं आणि दोन्ही साईडनी खरपूस असे मस्त तळून घ्यायचे आपल्याला, म्हणजे ते एकदम कुरकुरीत तळले पाहिजेत एवढी आपल्याला काळजी घ्यायची. आणि आता इथं चिरोटे तयार झालेले आहेत. मी आता हे काढून घेते. या दिवाळीमध्ये करायला सगळ्यात सोपी आणि दिसायला सगळ्यात जास्त सुंदर अशी चिरोटेची रेसिपी तुम्ही एकदा नक्की ट्राय करा. आणि जर तुम्ही माझ्या चॅनलवर नवीन असाल तर प्रांजलीज किचन या माझ्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तर अगदी कमी गॅसवरती चिरोट्याचा कलर चेंज होणार नाही याची काळजी घेत मी सगळे चिरोटे इथे तळून घेतलेले आहेत. तुम्ही पाहू शकता याचे लेयर्स किती सुंदर दिसत आहेत, एकदम मस्त झालेले आहेत. तर आपण हे पाकातले चिरोटे करत नाही आहेत, यासाठी मी याच्यावरती थोडीशी पिठी साखर भुरभुरून घेत आहे, त्यामुळे ते गोड लागतात. जर तुम्हाला पाकातले चिरोटे आवडत असतील तर तुम्ही हेच चिरोटे पाक तयार करून त्यामध्ये डिप करू शकता. व्हिडिओ पूर्ण पाहिल्याबद्दल खूप खूप धन्यवाद.